कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वतीन 5 दिवसीय दुर्गा माता दौड मिरवणूक कार्यक्रम 22 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर पर्यंत. कारवार श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या आणि सनातन स्वराज्य संघ सदाशिवगड तर्फेन गेल्ले वर्ष दुर्गा माता दौड कार्यक्रम आयोजित केल्लो. तसंच या वर्साक ही दुर्गा माता दौड कार्यक्रम मिरवणूक घटस्थापना दीस म्हणल्यार सोमार 22 सप्टेंबर 2025 दिसा सकाळी 6:30 वाजताना सदाशिवगडच्या तारीवाडा श्री दुर्गादेवी देवस्थानांतल्यान सुरवात जावची आसून 22 ऑगस्ट पयले दिसा दुर्गादेवी देवस्थान ते श्री महामाया देवस्थान सदाशिवगड पर्यंत वचून समाप्त जातली. दुसरे दीस 23 सप्टेंबराक श्री महामाया देवस्थानाच्या सुरवात जावन चिंचेवाडाच्या श्री शारदांबा मंदिरात समाप्त जातली. तिसरे दीस 24 सप्टेंबराक श्री शारदांबा मंदिराच्या सुरवात जावन गांवगिरीच्या श्री रामनाथ देवस्थान वचून समाप्त जातली. चौथे दिसा 25 सप्टेंबराक श्री रामनाथ देवस्थानच्या माजाळी श्री सांतेरी देवस्थान वचून समाप्त जातली. पाचवे दिवस 26 सप्टेंबराक श्री सांतेरी देवस्थानांतल्यान श्री देवतीमाया देवस्थान माजाळी हिंगा वचून श्री शिवप्रतिष्ठानच्या भगव्या झेंड्याक पुजा करून या कार्यक्रमाची सांगता जातली. या 5 दिवसीय दुर्गा माता दौड कार्यक्रमात सकाळी 6:30 वाजता सुरुवात जावची आसून मिरवणुकीत वाटेर आपापल्या घरा मुखार रांगोळी घालून सजवून सुवासिनीन गेल्ल्या वर्सा प्रमाणे मोठ्या संख्येन आरती दिवन भगव्या झेंड्याक मानान आणि सन्मानान स्वागत करून कारवारच्या सगळ्या हिंदू नागरिकांन या दुर्गा माता दौड उत्सवात सामील जावन राष्ट्रभक्ती जागृत करची अशी विनंती आयोजका वतीन केला. खबर सांगता हरीश नाईक. 26 तारखेक महामार्ग रोको आंदोलन. जिल्हाधिकारी माधव नाईक हेमगेले पत्र. कारवार कमी दर्जाच्या रस्त्याच्या कामाच्या विरोधात रास्ता रोकोची मागणी करणं. 26 सप्टेंबराक सकाळी 10 वाजता अंकोला हांच्या होन्नळी पुला लागीं उत्तर कन्नड जिल्हा लॉरी मालक संघाच्या वतीन महामार्ग रोको आंदोलन करतले. याबाबत संघाचे अध्यक्ष माधव नाईक हेमी जिल्हाधिकारीक पत्र भरून अवगत केले. बाळेगुळीच्यान येल्लापूर मंगळ क्रॉस पर्यंत राष्ट्रीय महामार्ग अत्यंत खराब अवस्थेत असून तो दुरुस्त करची विनंती 9 जुलयाक जिल्हाधिकारीक केली. जाल्यार 2 महिने जाले तरी कसली बी कारवाई न जाल्ल्यान हे आंदोलन हाती घेतील असा अशें पत्रात नमूद केला. रस्त्याचेर पडिल्ले खड्डे अपघाताक आमंत्रण दिती आसात. डांबर उसून गेल्ले असून पावसात तर वाहन चलोवचे अशक्य जाता. वाहन चालक जीव हातात घेवन प्रवास करतात. अक्सूर हिंगा सद्याक एक बस खड्ड्यात कोसळिल्ली. ही दुर्घटना ताजी असतानाच रस्त्यार अडलूर हिंगा बस आणि टँकरच्या अपघातात 2 जणांले मरण झाले. हो अपघात जावचो कारण हेच की कमी दर्जाचो रस्तो असो आरोप माधव नाईक हेमी केलो. आंदोलना वेळार जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि राष्ट्रीय महामार्ग संबंधित अधिकारी घटनास्थळार हजर रावन समस्या तपासून योग्य ती कारवाई करची अशी त्यांनी मागणी केली. या महामार्ग रोको आंदोलनाक धारवाड जिल्हा लॉरी मालक संघाचे अध्यक्ष गिरीश मालनाड, वासपेडचे अध्यक्ष KS मणी, बेळगावचे अध्यक्ष नामदेव, कारवार टॅक्सी युनियनचे अध्यक्ष संतोष नाईक हेमी समर्थन केले आसा.
सईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. सईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण सईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. 4 ऑक्टोबराक शिरसीत रानवासियाला अपील मोहिमेची सुरुवात. रवींद्र नाईक, कारवार. रान हक्क कायद्यानुसार नाकारण्यात येयल्या अर्जाची परत निरीक्षण करीत नसताना केंद्र सरकारकडे चुकीचा अहवाल सादर केल्ल्या राज्य सरकारच्या कारवाईचो निषेध म्हण राज्यातले रानवासी 4 ऑक्टोबराक शिरसी हिंगा अपील मोहिमेक सुरुवात करतले अशें रान हक्क आंदोलन मंचाचे अध्यक्ष रवींद्र नाईक हेमी सांगले. खूप मोठ्या संख्येन रानवासियाले अर्ज तपासणी करनासतना नाकारले. इतलेच न्ही तर उत्तर कन्नड जिल्ह्यात 73,206 अर्ज नाकारिले असून राज्य पातळीचेर एकूण 87.77% अर्ज नाकारिले आसात. केंद्र सरकारकडे सादर केल्लो अहवाल बरोबर नसून तो मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्याच्या निदर्शनास हाडनासतना धाड दिला असो आरोप आसा. या पार्श्वभूमीचेर राज्यभरातल्या रानवासियान राज्य सरकारकडे कायदेशीर आक्षेप नोंद करतो निर्णय घेतला असून न्यायालयात सुद्धा या संदर्भात लढा सुरू उरतलो. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वाचे उल्लंघन झाल्याबद्दल न्यायालयीन तक्रार दाखल करतली असे रान हक्क आंदोलन मंचाचे अध्यक्ष रवींद्र नाईक यांनी सांगले. ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ಹಕ್ಕು ಹೋರಾಟ ವೇದಿಕೆಗೆ ಬೇಕೇ ಬೇಕು. ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ನಮ್ಮ ಹಕ್ಕು, ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ನಮ್ಮ ಹಕ್ಕು, ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ನಮ್ಮ ಹಕ್ಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು. ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಗೆಲ್ಲುವವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಗೆಲ್ಲುವವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಬೇಕೇ ಬೇಕು. ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ಹಕ್ಕು ಹೋರಾಟ ವೇದಿಕೆಗೆ, ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ಹಕ್ಕು ಹೋರಾಟ ವೇದಿಕೆಗೆ ರವೀಂದ್ರ ನಾಯ್ಕರವರಿಗೆ ಬೇಕು. ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು. ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ಹಕ್ಕು ಹೋರಾಟ ವೇದಿಕೆಗೆ ಬೇಕೇ ಬೇಕು. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. बिदर जिल्ह्याच्या बहिरेली कारवारात हत्या, घोवाक अटक, दोघा आरोपीलो शोध सुरू. कारवार. आपल्याली बायल बेपत्ता म्हण बिदर जिल्ह्याच्या इस्माईल हेणी कारवारच्या चित्ताकोला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. जाल्यार पोलिसाल्या तपासात उलट सुलट प्रश्नाक अडकून पण आ बैल मुझे मार अशी स्थिती जाल्ली घटना घडली. मेळिल्ल्या खबरेनुसार बिदर जिल्ह्यातल्यान परवीन बेगम वय 45 या महिलेलो घोव इस्माईल हो 29 ऑगस्ट 2025 दिसा कारवारच्या हळगा पॅरलेस आस्पत्रेत बायलेक उपचाराक म्हण कार करून घेवन आपल्या दोग दोस्तांक घेवन येयलो. उपचार करून तो हळगाच्यान बेळगांव मार्गान परत वयतना कदरा हिंगा नाश्ता करून नंतर कारीत आशिल्ल्या बेडशीटान बायलेक तोंडार दाबून दवरून श्वास कोंडून गुदमरून हत्या केली आणि नंतर तो मृतदेह 80 घाटार प्यू पॉइंटा लागीं उडोवन फरार जाल्ले. नंतर 1 सप्टेंबराक
आपली बायल बेपत्ता जाला म्हूण इस्माईल हेमी चित्तकला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. जाल्यार पोलीस तपासा वेळार प्रश्नाक उत्तर दितना पोलिसाल्या तपासात अडकून अखेर इस्माईल हेणी आपल्या बायलेलो आपुणूच खून केल्ली कबुली दिली. सध्या इस्माईल पोलीस ताब्यात असून तेज बरोबर हळगा आस्पत्रेत येयल्या बाकीच्या त्या दोग दोस्तालो शोध कार्य पोलीस करतात. या प्रकरणात कोणाकोणाला हात असा आणि कित्यासाठी हो खून जालो हेतू तपास पोलीस करतात. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.